जय भीम जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल यश क्रिएशन YT मध्ये। आजचा व्हिडिओ फुल कडक झाला आहे भावांनो। आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलाइट मोशन मध्ये बनवला आहे। अलाइट मोशन प्रो ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तसेच डिस्क्रिप्शन मध्ये सर्व मटेरियलची लिंक पण आहे। तुम्हाला त्यासाठी एक पासवर्ड लागेल, व्हिडिओमध्ये तो पासवर्ड दिलेला आहे। व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा भावांनो। तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राइब नक्की करा भावांनो। तुमचा एक सबस्क्राइबर व एक लाईक माझ्यासाठी खूप मौल्यवान ठरू शकतो, म्हणून नक्की करा। जर भावांनो तुम्हाला काही अडचण असेल तर इंस्टाग्रामला मला मेसेज करा। तुमच्याकडे अलाइट मोशन प्रो ॲप्लिकेशन नसेल तर टेलिग्रामला जॉईन होऊन डाउनलोड करा। जर तुम्हाला टेलिग्रामला जॉईन होत नसेल तर टेलिग्राम ही ॲप्लिकेशन प्ले स्टोरवरून फ्री डाउनलोड करा व तेथे सर्च मारा यश क्रिएशन YT करा व तेथे जॉईन व्हा। तसेच सर्व आपले मटेरियल तिथे फ्री मध्ये डाउनलोड करता येईल। चला भावांनो, जराही वेळ न घालवता आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया।
were traveling the mountains just to find the loudest tears. We set down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club. I remember the ocean, memories die out too hard. But we were traveling the mountains just to find the loudest tears. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying